वेलकम बॅक. आपण आता चॅप्टरच्या एंडला शेवटाकडे चाललो आहेत. आपण पाहिलं की ओपॅम्प काय असतं, त्याची डेफिनेशन काय असते, ओपॅम्पची आवश्यकता काय असते, व्हाय वी आर गोइंग टू डिस्कस ऑर स्टडी ओपॅम्प, व्हॉट आर द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ ओपॅम्प, व्हॉट आर द पॅरामीटर्स ऑफ ओपॅम्प. Then we see the block diagram of op-amp and we started applications of op-amp. There are two types of applications, linear application and non-linear application. In linear application we discuss inverting amplifier, non-inverting amplifier, adder, subtractor, buffer amplifier. In non-linear application we discuss our integrator, differentiator and comparator. Now we are trying to understand Smith trigger. It is also comparator, but this comparator is known as regenerative comparator. Note here, Smith trigger is known as regenerative comparator. See the diagram of Smith trigger. Why this comparator is known as regenerative comparator? Because we are using here positive feedback. Note this point. सुरुवातीला मी सांगितलं होतं की कंपॅरेटरमध्ये कोणतीही फीडबॅक वापरत नाही. त्याच्या आधी मी सांगितलं होतं की आपण ॲप्लिकेशन करताना ओपॅम्पची गेन कंट्रोल करण्यासाठी आपल्याला निगेटिव्ह फीडबॅक वापरावी लागते. कंपॅरेटर अभ्यासताना मी तुम्हाला सांगितलं की देर इज नो नीड ऑफ फीडबॅक. वी यूज ओपन लूप कंपॅरेटर ॲज ओपन लूप ओपॅम्प ॲज कंपॅरेटर. बट व्हाईल स्टडिंग ऑर डिस्कसिंग op-amp as Smith trigger, we need positive feedback, and therefore what is the effect of positive feedback? आपण गेल्या वर्षी ऑसिलेटर शिकताना मी तुम्हाला सांगितलं होतं की ॲम्प्लिफायरचं रूपांतर ऑसिलेटरमध्ये करायचं असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह फीडबॅक वापरावा लागतो, बरोबर ना. मग पॉझिटिव्ह फीडबॅक लावलं की तिथं रिजनरेटिव्ह प्रोसेस सुरू होते. Therefore, this comparator is also referred as regenerative comparator. Okay. आता कंपॅरेटर तुम्ही अभ्यासला, मग याचा अभ्यास का करता? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन स्मिथ ट्रिगर अँड कंपॅरेटर? व्हॉट इज द ॲडव्हान्टेज ऑफ स्मिथ ट्रिगर ओव्हर द कंपॅरेटर? नो डाऊट स्मिथ ट्रिगर इज ऑल्सो वन टाईप ऑफ कंपॅरेटर, बट व्हॉट इज द स्पेशालिटी ऑफ दिस स्मिथ ट्रिगर? कंपॅरेटरमध्ये जो मेजर प्रॉब्लेम आहे, तो मी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला 3 इडियटचं एक्झाम्पल दिलं होतं. इथं नॉईज ट्रिगरिंग होण्याची शक्यता असते. कंपॅरेटरमध्ये नॉईज ट्रिगरिंग होण्याची शक्यता असते, कारण रेफरन्स व्होल्टेजपेक्षा इनपुटला लावलेलं व्होल्टेज थोडंसं जरी कमी जास्त झालं तरी कंपॅरेटरचं आउटपुट स्टेट बदलते. To avoid such noise triggering, we use Smith trigger. See here, this is the basic circuit diagram of Smith trigger. The second advantage of Smith trigger is, पहिला ॲडव्हान्टेज काय त्याचं? नॉईज ट्रिगरिंग इथं होत नाही. दुसरा ॲडव्हान्टेज काय? कोणत्याही इरेग्युलर सिग्नलला, वेव्ह शेपला तो स्क्वेअर वेव्हमध्ये कन्वर्ट करतो. दॅट इज इट कॅन बी यूज ॲज अ वेव्ह शेपर सर्किट. वी कॅन कन्वर्ट एनी वेव्ह फॉर्म इन टू स्क्वेअर वेव्ह. बऱ्याच ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या वेव्ह फॉर्मचं रूपांतर स्क्वेअर वेव्ह म्हणून करावायचं असतं. त्या केसमध्ये आपण दिलेले इनपुट कोणतं आहे, कोणत्या प्रकारचं आहे ते आपल्याला माहिती नाही, मात्र आउटपुट मला स्क्वेअर वेव्हमध्ये पाहिजे. त्या केसमध्ये आपण स्मिथ ट्रिगर वापरतो. इट कन्वर्ट्स irregular signal wave into square wave pulse. This is the
most important advantage of Smith trigger. Second point that you must note that this Smith trigger uses positive feedback. पहा काही गोष्टी तुमच्या लक्षात पाहिजेत. स्मिथ ट्रिगर मध्ये पॉझिटिव्ह फीडबॅक वापरतात. तो इरेग्युलर सिग्नल वेव्ह शेपला स्क्वेअर वेव्ह मध्ये रूपांतर करतो. ओके, जायचं पुढे. पहा, सी द सर्किट डायग्राम. ॲज युजल, input is given to the inverting terminal. Positive feedback is provided to the non-inverting terminal through R1 and R2. The voltage across this R2 is applied as positive feedback to non-inverting terminal of op amp. हे किती असेल तर नॅचरली R2 upon R1 plus R2. याला आपण फीडबॅक फॅक्टर असं म्हणतो. सी हियर, दिस इज द फीडबॅक फॅक्टर बीटा. याला काय म्हणायचं? फीडबॅक फॅक्टर बीटा. हा किती आहे? R2 upon R1 plus R2. व्हॉट इज फीडबॅक फॅक्टर? द अमाऊंट ऑफ आउटपुट विच इज फीडबॅक टू द इनपुट. ओके, त्याला कशाने दाखवतो आपण? बीटाने दाखवतो. तो किती आहे? R2 upon R1 plus R2. Okay, जेव्हा when output is positively saturated, the reference voltage applied to the non-inverting input is positive beta V saturation. जेव्हा काय पहा, लक्षात घ्या, when output is positively saturated, आउटपुट काय असेल? पॉझिटिव्हली सॅच्युरेट असेल, त्यावेळेस आपल्याला काय मिळतं? पॉझिटिव्ह बीटा व्ही सॅच्युरेशन एवढं रेफरन्स व्होल्टेज या नॉन इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं आहे असं आपल्याला मिळतं. ओके, आणि जर समजा हे व्होल्टेज जास्त निगेटिव्ह झालं तर हा कंपॅरेटर त्याची अवस्था बदलेल. केव्हा अवस्था बदलेल? जेव्हा त्याचं रेफरन्स व्होल्टेज काय असेल? मायनस बीटा व्ही सॅच्युरेशन. हा प्लस बीटा व्ही सॅच्युरेशन आणि मायनस बीटा व्ही सॅच्युरेशन जे असतात त्याला आपण ट्रिप पॉईंट असं म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? ट्रिप पॉईंट. पहा, हे जे मी आता सिलेक्ट केलेलं आहे ते लक्षात घ्या. वेन आउटपुट इज positive V saturation, then we get feedback equal to plus beta V side, and when output is negative V side, then we get feedback equals to negative beta times V side. This beta V side and negative beta V side are known as what? Upper tripper point and lower tripper point. Tripper point म्हणजे काय? This is the point when comparator changes its state. जेव्हा तो कंपॅरेटर ट्रिप करतो म्हणजे त्याची अवस्था काय करतो? चेंज करतो. म्हणून त्याला आपण ट्रिप पॉईंट म्हणतो. अप्पर ट्रिप पॉईंट अँड लोअर ट्रिप पॉईंट. आता थोडंसं आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ही सर्किट डायग्राम आहे. हा स्मिथ ट्रिगर आहे. याला पॉझिटिव्ह फीडबॅक जोडलेली आहे. ह्या R2 दरम्यानचं व्होल्टेज आपण फीडबॅक म्हणून वापरतो. आउटपुटचा थोडासा पार्ट आपण फीडबॅक करतो, सगळं आउटपुट नाही. पण तो पार्ट किती असतो? तर तो असतो R2 upon R1 plus R2. त्याला काय म्हणायचं? फीडबॅक फॅक्टर. बरोबर आहे की नाही? जर पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह बीटा व्ही सॅच्युरेशन, आणि जर निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह बीटा व्ही सॅच्युरेशन. यालाच काय म्हणायचं? अप्पर ट्रिपर पॉईंट अँड लोअर ट्रिप पॉईंट. याला मी खाली दाखवलं आहे तुम्हाला की जेव्हा आउटपुट हे प्लस व्ही सॅच्युरेशन असेल तेव्हा आपल्याला प्लस बीटा व्ही सॅच्युरेशन इतका तो फीडबॅक फॅक्टर जो तो मिळतो, किंवा जेव्हा आउटपुट हे मायनस व्ही सॅच्युरेशन असेल तेव्हा फीडबॅक किती असेल? मायनस बीटा व्ही सॅच्युरेशन. आता याची कार्यपद्धत जी आहे, द वर्किंग ऑफ दिस स्मिथ ट्रिगर, वी कॅन अंडरस्टँड इट विथ द हेल्प ऑफ this transfer characteristic. This is the transfer characteristic of Smith trigger. कसं आहे तर पहा, समजा तुम्ही इनपुट लावलं. when we apply the इनपुट लावलं, इनपुट हळूहळू वाढतं. इनपुट वाढत गेलं, समजा त्याचं आउटपुट झालं प्लस व्ही सॅच्युरेशन. किती झालं त्याचं आउटपुट? प्लस व्ही सॅच्युरेशन.
प्लस व्ही सॅच्युरेशन. आउटपुट किती झालं प्लस व्ही सॅच्युरेशन. त्यामुळे काय होईल आता तो कम्पॅरेटरने आउटपुट चेंज केलं. आउटपुट काय चेंज केलं त्याने तो कुठे गेला मायनस व्ही सॅच्युरेशन. म्हणजे सुरुवातीला इनपुट लावलं की त्याचं आउटपुट काय होतं प्लस व्ही सॅच्युरेशन. बरोबर आहे. इनपुट वाढवलं तुम्ही इन्व्हर्टिंग टोकाचं इनपुट आहे निगेटिव्ह बरोबर ना. नॉन इन्व्हर्टिंगला कोणतं दिलं आहे पॉझिटिव्ह. त्यामुळे आता कम्पॅरेटर त्याची अवस्था काय करेल बदलेल. आता तो काय होईल मायनस व्ही सॅच्युरेशन. लक्षात घ्या आउटपुट काय झालं तुमचं मायनस व्ही सॅच्युरेशन. हे मायनस व्ही सॅच्युरेशन आहे. आता समजा कोणीतरी तिथं नॉईज ट्रिगरिंग करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा हा कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलत नाही. हा मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये राहील जोपर्यंत ह्या केव्हापर्यंत मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये राहील जोपर्यंत त्याच्या इन्व्हर्टिंग टोकाला लावलेलं व्होल्टेज हे पुरेसं निगेटिव्ह होत नाही. पुरेसे निगेटिव्ह होईपर्यंत ते जसंच्या तसं राहतं. जेव्हा ते पुरेसे निगेटिव्ह होईल तेव्हा हा कम्पॅरेटर त्याची अवस्था बदलेल आणि पुन्हा त्याचा आउटपुट काय होईल प्लस व्ही सॅच्युरेशन. लक्षात घ्या सुरुवातीचा आउटपुट त्याचं आहे व्ही सॅच्युरेशन प्लस व्ही सॅच्युरेशन. बरोबर आहे. तुम्ही आता त्याला ट्रिगर लावली इनपुट लावलं तो काय झाला मायनस व्ही सॅच्युरेशन. मायनस व्ही सॅच्युरेशनला आला तो मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये जाईल जोपर्यंत तुम्ही त्याला लावलेलं इनपुट हे पुरेसं निगेटिव्ह असणार नाही. पुरेसं निगेटिव्ह केलं की त्याची अवस्था बदलेल तो प्लस व्ही सॅच्युरेशनमध्ये येईल. आता तो प्लस व्ही सॅच्युरेशनमध्येच जाईल जोपर्यंत तुम्ही त्याला पुरेसं काय करणार नाही पॉझिटिव्ह करणार नाही. येते ना लक्षात. अशा पद्धतीने आपल्याला हा जो आलेख मिळतो त्या आलेखाला ट्रान्सफर कॅरेक्टरिस्टिक असं म्हणतात. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की अप्पर ट्रिप पॉईंट म्हणजे प्लस व्ही सॅच्युरेशन आणि लोअर ट्रिप पॉईंट म्हणजे मायनस व्ही सॅच्युरेशन याच्यामध्ये बराच डिफरन्स असतो. देर इज मच मोर डिफरन्स बिटवीन अप्पर ट्रिप पॉईंट अँड लोअर ट्रिप पॉईंट. This difference between these two trip point is known as hysteresis. त्याला काय म्हणतो आपण hysteresis असं म्हणतो. And just because of this hysteresis, false triggering is avoided or noise triggering is avoided in Smith trigger. लक्षात घ्या या हिस्टेरेसिसमुळेच त्याच्यामध्ये जी नॉईज ट्रिगरिंग होण्याची शक्यता असते ती काय होते अवॉइड केली जाते. अशा प्रकारे ओपॅम्पचा स्मिथ ट्रिगर म्हणून उपयोग केला जातो. पुन्हा एकदा मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काही कन्फ्यूज व्हायचं काही कारण नाही. सुरुवातीला आपण इनपुट व्होल्टेज शून्यापासून वाढवलं हळूहळू वाढवत गेलं आउटपुट काय होईल पॉझिटिव्ह व्ही सॅच्युरेशन मिळेल आणि त्यावेळेस रेफरन्स व्होल्टेज जे आहे ते प्लस व्ही सॅच्युरेशन असेल. बरोबर. आता इनपुट व्होल्टेज आणि आता काय होईल इनपुट व्होल्टेज समजा त्यापेक्षा काय झालं जास्त दिलं तर आउटपुट व्होल्टेज मायनस व्ही सॅच्युरेशन होईल. त्यावेळेस संदर्भ व्होल्टेज जे आहे रेफरन्स व्होल्टेज जे आहे ते मायनस व्ही सॅच्युरेशन होतं. आता इनपुट व्होल्टेज काय होईल कमी कमी करत तुम्ही अप्पर ट्रिप पॉईंटला आणलं किंवा झिरोला आणलं तरीही आउटपुट व्होल्टेज काय होत नाही मायनस व्ही सॅच्युरेशन होत नाही. इनपुट हे मायनस बीटा व्ही सॅच्युरेशनपेक्षा जेव्हा जास्त ऋण होतं किंवा निगेटिव्ह होतं त्याच वेळेस तो त्याचा आउटपुट बदलतो आणि हेच आपण ट्रान्सफर कॅरेक्टरिस्टिकमध्ये दाखवलेलं आहे. सुरुवातीला प्लस सॅच्युरेशन आहे. आता तुम्ही इन्व्हर्टिंगला इनपुट लावलं तो आता मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये गेला. बराच काळ तो मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये राहील जोपर्यंत तुम्ही पुरेसं निगेटिव्ह व्होल्टेज लावणार नाही तोपर्यंत तो मायनस व्ही सॅच्युरेशनमध्ये राहील. पुरेसं इनपुट दिलं की तो प्लस व्ही सॅच्युरेशनमध्ये जाईल. पुन्हा तो व्ही सॅच्युरेशनमध्ये जाईल जोपर्यंत तुम्ही पुरेसं त्याला ट्रिगर देत नाही तोपर्यंत तो तसाच राहील. म्हणजे इथं नॉईज ट्रिगरिंगमुळे त्याची अवस्था त्याची स्टेट बदलत नाही. येते लक्षात. आणि म्हणून इट अवॉइड्स द फॉल्स ट्रिगरिंग नॉईज ट्रिगरिंग. हेन्स दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट सर्किट which is used to convert irregular waveform into the square wave. परीक्षेमध्ये 3 किंवा 4 मार्कांसाठी हे सर्किट विचारलं जातं. इथे आपलं हे जे चॅप्टर आहे ते संपतं. ह्या चॅप्टरवरती तुम्हाला माहिती असेल किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात. ओपॅम्पवरती पहा विथ ऑप्शन 30 मार्क्स.
लक्षात घ्या. आणि ऑप्शन नसेल तर